त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। गेले 5 महिने सातत्याने महामार्ग प्राधिकरणला सूचना देऊन देखील कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा जुना पुतळा काढलेल्या जागेच्या ठिकाणी रस्त्याचं डांबरीकरण केलं जात नव्हतं। मात्र याबाबत वारंवार सूचना देऊनही दखल घेतली जात नसताना नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी या कामाकरिता स्वतः पुढाकार घेतलाय। स्वखर्चातून हे पॅचवर्क करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची प्रत्यक्षात कार्यवाही देखील केली। यावेळी नगराध्यक्ष समीर नलावडे, नगरसेवक अभिजित मुसळे, छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद पारकर, मंडळाचे पदाधिकारी आनंद पारकर, माजी सभापती बाळा जठार, निखिल आचरेकर, पंकज पेडणेकर, नवराज झेवणे, इब्राहिम शेख आदी उपस्थित होते। कणकवली शहरातील हा जो रस्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील हा जो रस्ता आहे, हा इथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता आणि तो पुतळा ह्या बाजूच्या एका दुसऱ्या कडेला पुतळा स्थापन केल्यानंतर याच चौकामध्ये हा जो खड्डा पडला होता आणि पॅचवर्क होता, तो वेळोवेळी कणकवलीकरांनी मागणी केली होती की हा भरून निघावा आणि येथे रस्ता प्लेन करण्यात यावा, रस्ता करण्यात यावा अशी मागणी केली होती। पण महामार्ग प्राधिकरणाने याच्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केले। त्यामुळे बरेच इथे अपघात झालेले आहेत आणि हा तो पॅचवर्क आहे तो आता स्वतः कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या माध्यमातून करण्यात येतो। त्यांनी सांगितलेलं आहे की मी स्वतः स्वखर्चातून हा रस्ता करणार आहे असं सांगितलेलं आणि आता हा जो रस्ता जो पॅच आपण बघतो यामुळे खूप अपघात झालेले आहेत। याचं काम हाती घेतलेलं आहे आणि थोड्याच वेळात हे काम आता होणार आहे। पण जो रस्ता जो होता इथे आणि त्या रस्त्यामुळे कणकवलीकरांना त्रास सहन करत लागला। आता काय परिस्थिती आहे ती नेमकी नगराध्यक्षाकडून जाणून घेणार आहोत। छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण पाहिलं असाल की पुतळा स्थलांतरित झाल्यानंतर जवळजवळ आज 5.5-6 महिने होत आहेत आणि हायवे डिपार्टमेंटला वारंवार सांगून हा इथला सर्व्हिस रोडवरचा पॅच मारत नव्हते। म्हणजे अक्षरशः गेंड्याच्या कातडीचे हे हायवे डिपार्टमेंट आहे असं मी म्हणेन, कारण वारंवार सांगून त्यांचं हे काम करत नव्हते। मग शेवटी मी स्वतः निर्णय घेतला की त्या दिवशीसुद्धा मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की जर हायवे डिपार्टमेंटने हे काम नाही केलं तर हल्लाबोल करू। पण मी सांगतो की आता मी म्हणजे त्यांना वारंवार सांगून ते ऐकत नाही आहेत म्हटल्यानंतर कुठेतरी आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, म्हणून मी हायवे डिपार्टमेंटला जे जमलं नाही ते मी स्वखर्चातून करतो आहे। माझं कणकवली नगरपंचायतच्या रस्त्याची कामं चालू आहेत। मी कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट केली की मला इथला पॅच मारून दे, तुझे काय पैसे होतील ते मी स्वतः देतो। आणि कॉन्ट्रॅक्टरने आता ते कामाला पण माणसं लावलेली आहेत। इथे थोडंसं कॉन्क्रीट घातलं होतं, ते कॉन्क्रीट काढून त्याच्यावर हॉट मिक्स चांगल्या पद्धतीने घातलं जाईल। कुठेतरी वाद नको, कुठेतरी शहरात शांतता राहिली पाहिजे। तुम्ही वारंवार बघा की मोटरसायकलवरून चालणारे वाहक असतील त्याच्यामुळे अपघात घडत होते। महिला गाडी चालवत आहेत, त्या महिलांना ते अडथळा होत होता, महिला इथे पडत होत्या, अनेक लोकांचा अपघात झाला।
मग कुठेतरी आपणच निर्णय घेतला पाहिजे, कुठेतरी शांतता शहरात राहिली पाहिजे. म्हणून हायवे डिपार्टमेंट ऐकत नव्हतं, म्हणून हायवे डिपार्टमेंटच्या नाकावर टिचून मी स्वतःच्या पैशातून काम करतोय. कुठेतरी हायवे डिपार्टमेंट शिकेल की हे काय झाले. म्हणजे अशी परिस्थिती जर आमच्यासारख्यावर येत असेल तर हे किती लोक नालायकगिरी करतायत ते आपण या तुमच्या माध्यमातून तुम्ही हे दाखवू शकता. DBL बद्दल बोलूच नका. अनेक कामं शहरातली आहेत. उदाहरणार्थ आहे बघा, शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पेट्रोल पंप, सर्व्हिस रोडची लाईटसुद्धा नाही आहे. ते सुद्धा मी त्यांना सांगितलं की सर्व्हिस रोडची लाईट एक तर ते सर्व्हिस रोड मला द्या, नगरपंचायतला द्या, आम्हाला द्या, आम्ही त्याची काळजी घेतो. तर तसंसुद्धा करत नाहीत. मी हे मला वाटतं गेल्या वर्षी मागितलं की सर्व्हिस रोड, लाईट असतील, ब्रिज खालचा भाग असेल, नगरपालिकेला द्या. ते सुद्धा त्यांना जमत नाही. म्हणजे कामं DBL सोडा, DPL पेक्षा डिपार्टमेंटने ही कामं केली पाहिजे. डिपार्टमेंटला सुद्धा हे जमत नाही. त्याच्यामुळे हा निर्णय घेऊन आम्ही इथले स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळाचे पार्कर वगैरे सगळे आहेत, त्यांनी सुद्धा मला सांगितलं काहीतरी तुम्ही निर्णय घ्या, म्हणून आज हा निर्णय घेऊन आम्ही हे पॅच मारतो. वेल यांनी फार हलगर्जीपणा केला या रस्त्याच्या पॅचवर्कच्या बाबतीत आणि आम्ही सातत्याने माननीय नगराध्यक्ष साहेब यांच्याकडे पाठपुरावा करत राहिलो आणि आज त्यांच्या याच्यामुळे मार्गदर्शकानं आज हे रस्ता पूर्ण होत आहे आणि त्यांच्या याच्यासाठी फार त्यांनी हे घेतलं, पाठपुरावा केला. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.